मॉर्निंग फ्रेंड्स. आजच्या लेक्चरमध्ये आपण एक ओव्हरव्ह्यू बघणार आहोत. फर्स्ट चॅप्टरमध्ये आपण काय काय शिकलो त्याच्यामध्ये फर्स्ट चॅप्टर होता आपला बेसिक ऑफ प्रोटेक्शन. आणि बेसिक ऑफ प्रोटेक्शन मध्ये फर्स्ट आपण बघितलं तर स्विच गिअर म्हणजे काय. स्विच गिअर काय एक ॲपरेटस आहे ज्याचा यूज आपण स्विचिंग, कंट्रोलिंग अँड प्रोटेक्टिंग फॉर द इलेक्ट्रिकल सर्किट. त्यासाठी तर स्विचिंग, कंट्रोलिंग अँड प्रोटेक्शन फॉर इलेक्ट्रिकल सर्किटसाठी आपण त्याचा यूज करतो, त्याला यूज करतो. त्याच्यामध्ये आपण त्याचे फीचर्स बघितले होते. रिलायबिलिटी म्हणजे काय, सर्किट डिस्क्रिमिनेशन म्हणजे काय, क्विक ऑपरेशन म्हणजे काय, प्रोव्हिजन फॉर मॅन्युअल कंट्रोल अँड इंस्ट्रुमेंट त्याच्यामध्ये काय, रिलायबिलिटी म्हणजे काय, 24/7 जर तुमचं सप्लाय असेल कन्झ्युमर्सला तर त्याच्यामध्ये रिलायबिलिटी असणं खूप गरजेचं आहे. सेकंड काय होतं की सर्टन डिस्क्रिमिनेशन म्हणजे काय, एखाद्या सिस्टममध्ये जर तुमचा कुठल्याही टाईपचा फॉल्ट जर क्रिएट झालेला असेल तर त्यावेळेस काय करायला पाहिजे की तुमचं जे स्विच गेअर आपण यूज करतो तर स्विच गेअर काय करेल की फॉल्टी सेक्शन जिथं फॉल्ट क्रिएट झालेला आहे तो पार्ट तुमच्या हेल्दी सेक्शन पासून डिस्कनेक्ट करण्याचं काम करेल. नेक्स्ट आहे क्विक ऑपरेशन. तर क्विक ऑपरेशन म्हणजे काय की जे ऑपरेशन तुमचं आपण तिथं फॉर्म करतो तर विदिन सेकंड मध्ये झालं पाहिजे. कारण जर विदिन सेकंड मध्ये होत नसेल तर काय होईल, मग तुमचं लार्ज अमाऊंट मध्ये काय होईल, तुमचा हेवी करंट म्हणजे हेवी करंट शॉर्ट सर्किट करंट असेल तो काय होईल सिस्टम मधून फ्लो होईल. आणि ज्यावेळेस थोडा लार्ज अमाऊंट मध्ये जर हेवी करंट तुमच्या सिस्टम मध्ये फ्लो होत असेल तर त्या कंडिशन मध्ये तुमचे जे काही प्रोटेक्टिंग डिव्हाइसेस आपण यूज करालो किंवा स्विच गेअर यूज करालो ते काय होईल, बर्न होण्याचे किंवा डॅमेज होण्याचे चान्सेस आहेत. त्यासाठी तुमचं जे स्विच गेअर आहे ते विदिन सेकंड मध्ये किंवा क्विक ऑपरेट झालं पाहिजे. नेक्स्ट आहे प्रोव्हिजन फॉर मॅन्युअल कंट्रोल अँड इंस्ट्रुमेंट. म्हणजे काय की तुम्हाला कुठलाही ज्यावेळेस स्विच गेअर आहे त्याला एक आपण स्विच गेअर तर आपण प्रत्येक वेळेस ऑटोमॅटिकली ऑपरेट होतो. ज्यावेळेस कुठलाही शॉर्ट सर्किट होईल त्याला जे प्रोटेक्शन पर्पजसाठी आपण स्विच गेअर कनेक्ट केलंय तर स्विच गेअर ऑटोमॅटिकली ऑपरेटिव्ह होऊन जाईल. पण काही कंडिशन मध्ये काय आहे की त्याला आपण एक प्रोव्हिजन फॉर मॅन्युअल कंट्रोल सुद्धा दिलं पाहिजे. कशामुळे तर समजा एक फॉर एक्झाम्पल एक फ्यूज आहे, त्या फ्यूजची करंटची रेटिंग आहे 5 अँपियर, बट आपल्या सिस्टमला काय पाहिजे की जास्तीत जास्त आपण 5 अँपियर त्याची टोटल कॅपॅसिटी आहे. बट आपल्याला काय आहे की 4 अँपियर भरून जर करंट गेला तरी आपल्याला काय करायचं, सर्किट बंद करायचं आहे किंवा लोड इन्क्रीज झाला तरी सप्लाय आपल्याला कट करायचा आहे. तर त्या कंडिशनमध्ये मग आपण त्याची सेटिंग अशी करून ठेवतो की ज्यावेळेस तो 4 अँपियरला करंट ऍक्च्युली पास होईल त्यावेळेस काय होतं, तो आपल्याला काय करेल, जे स्विच गेअर आहे ते तुम्हाला काय करेल, एक बझर देईल किंवा एक इंडिकेटिंग लॅम्प जो असेल त्याच्यातून इंडिकेट करेल की 4 अँपियर रेटिंगचा आपला करंट पास झालेला आहे. मग त्या कंडिशन मध्ये आपण काय करू शकतो की ते मॅन्युअली जाऊन ऑफ करू शकतो. बट जर ते मॅन्युअली आपण ऑफ केलं नाही तर त्यावेळेस ऑटोमॅटिकली ते ऑपरेट होऊन जाईल. तर त्यासाठी मग प्रोव्हिजन कधी पण मॅन्युअली कंट्रोल साठी तिथं पाहिजे. हे होतं स्विच गेअर म्हणजे काय, त्याचे आपण फीचर्स बघितले होते. आता नेक्स्ट त्याच्यात प्रोटेक्टिंग इक्विपमेंट्स जे असतील स्विच गेअर इक्विपमेंट ते आपण याच्यामध्ये बघितले. त्यामध्ये काय होतं, फर्स्ट स्विचेसचा यूज कशासाठी करतो, सर्किट कनेक्ट आणि डिस्कनेक्ट करण्यासाठी. आणि त्याच्यामध्ये आपण काय करतो, डिफरंट टाईपचे स्विचेस स्टडी केले होते. म्हणजे जसं की एअर ब्रेक सर्किट ब्रेकर, एअर ब्रेक स्विच, नेक्स्ट आहे आयसोलेटर आणि ऑइल स्विचेस. त्यानंतर सेकंड स्विच गेअर इक्विपमेंट आपण बघितलं होता फ्यूज, जसं की लो व्होल्टेज आणि हाय व्होल्टेजसाठी आपण यूज करतो. नेक्स्ट आहे सर्किट ब्रेकर. सर्किट ब्रेकरचे इट इज अ स्विचिंग डिव्हाइस विच ऑपरेट्स ऑन नो लोड कंडिशन अँड ऑन लोड कंडिशन. सर्किट ब्रेकर हे एक असं डिव्हाइस आहे की त्याचा आपण कनेक्टिंग म्हणजे ऑन ऑफ करण्यासाठीच त्याचा आपण यूज करतो. आणि ती कधी ऑन ऑफ करतो, ऍट नो लोड कंडिशनला आणि ऍट नो लोड ऑन लोड कंडिशन आणि नो लोड कंडिशन दोन्ही कंडिशन मध्ये आपण सर्किट ब्रेकर ऑपरेट करू शकतो. मग त्याच्यामध्ये आपण डिफरंट टाईपचे सर्किट ब्रेकर्स बघितले होते. एअर सर्किट ब्रेकर, एसएफसी सर्किट ब्रेकर, ऑइल सर्किट ब्रेकर आणि व्हॅक्यूम सर्किट ब्रेकर. ओके, तर त्याच्यानंतर होतं आपलं की रिलेज मध्ये आपण काय करतो, इलेक्ट्रोमॅग्नेटिक रिले, थर्मल रिले, ओव्हर करंट रिले, डिस्टन्स रिले, स्टॅटिक्स रिले आणि मायक्रोप्रोसेसर बेस रिले. ह्या डिफरंट टाईपचे रिले आपण यामध्ये स्टडी केले. नेक्स्ट होते प्रोटेक्टिंग लिस्ट ऑफ स्विच गेअर इक्विपमेंट्स. स्विच गेअर इक्विपमेंट्स कोणकोणते, सर्किट ब्रेकर, आयसोलेटर, रिले, फ्यूज, सीटी, पीटी, लाइटनिंग अरेस्टर आणि अर्थिंग स्विच. हे जे फंक्शन्स काय आहेत आणि त्याचे सिम्बॉल्स. हा एक एक्झाम मध्ये पॉईंट आहे की तुम्हाला एक्झाम मध्ये हा कंपल्सरी विचारतील की what is the function of following switch gear equipment with their symbols. त्याच्यामध्ये काय सांगतात, तुम्हाला आयसोलेटर आहे, आयसोलेटरचा सिम्बॉल असा कसा आहे ते तुम्हाला विचारतील. सर्किट ब्रेकर आहे, सर्किट ब्रेकरचा सिम्बॉल कसा ड्रॉ करायचा आहे, अर्थिंग स्विच आहे, लाइटनिंग अरेस्टर आहे किंवा सीटी, पीटी, हे सगळे सिम्बॉल तुम्हाला एक्झाममध्ये विचारू शकतात. नेक्स्ट होतं नॉर्मल कंडिशन म्हणजे काय आणि ॲबनॉर्मल कंडिशन म्हणजे काय. तर नॉर्मल कंडिशन म्हणजे काय
it means that all equipments can carry the rated current. That condition is called as normal conditions. म्हणजे काय, जे प्रोटेक्टिंग डिव्हाइसेस जे यूज केले ते फक्त काय की नॉर्मल रेटेड करंट जर कॅरी करत असतील तर त्याला त्या कंडिशनला आपण काय म्हणतो, नॉर्मल वर्किंग कंडिशन. नॉर्मल वर्किंग कंडिशन म्हणजे काय, ज्याला की आपण शॉर्ट सर्किट कंडिशन म्हणतो की whenever short circuit faults will be occur, then the large amount of current can be flowed in one or more phases. That condition is called as short circuit condition. म्हणजे कुठले ज्यावेळेस शॉर्ट सर्किट क्रिएट होईल त्यावेळेस काय होईल, तिथे एक किंवा दोन फेजेस मधून काय होईल, लार्ज अमाउंट मध्ये शॉर्ट सर्किट करंट पास होईल. त्या कंडिशनला म्हणतो आपण ॲबनॉर्मल कंडिशन. ओके, त्याच्यानंतर आपण बघितलं तरी डिफरंट टाइप्स ऑफ फॉल्ट. तर बेसिकली पॉवर सिस्टम मध्ये काय डिफरंट टाइप्स ऑफ फॉल्ट मध्ये कोणकोणते टाइपचे फॉल्ट आहेत, सिमेट्रिकल फॉल्ट आणि अनसिमेट्रिकल फॉल्ट. सिमेट्रिकल फॉल्ट म्हणजे काय, सिमेट्रिकल फॉल्ट म्हणजे काय, द फॉल्ट which gives the rise to symmetrical fault current, that is equal fault current with 120 degree displacement is called as symmetrical fault. म्हणजे काय की जे सिमेट्रिकल फॉल्ट आपण थ्री फेज सिस्टम असेल, आर फेज, वाय फेज आणि थ्री फेज, तिन्ही मध्ये फेज डिस्प्लेसमेंट किती असतो, 120 डिग्री, आणि त्याचा जो करंट असतो फॉल्ट करंट तोही कसा पाहिजे, तिन्ही फेजचा इक्वल पाहिजे, म्हणजे त्याची मॅग्निट्यूड कशी पाहिजे, सेम पाहिजे. तर त्या टाइपच्या फॉल्टचा म्हणतो आपण सिमेट्रिकल फॉल्ट. मग त्याच्यामध्ये आपण कोणता फॉल्ट बघतो, सिमेट्रिकल फॉल्ट म्हणजे ट्रिपल लाईन फॉल्ट. म्हणजे समजा एक ट्रिपल लाईन फॉल्ट म्हणजे काय, आर वाय हे तीन फॉल्ट फेजेस आहेत आणि तिन्ही फेजेस जर ऍट अ टाइम जर शॉर्ट होत असतील तर त्या टाइपच्या फॉल्टला काय म्हणतो आपण, सिमेट्रिकल फॉल्ट. ओके, नेक्स्ट होतं अनसिमेट्रिकल फॉल्ट. आता अनसिमेट्रिकल फॉल्ट म्हणजे काय, those faults on the system which gives rise to the unsymmetrical current, that is unequal current in the line with unequal phase displacement are known as unsymmetrical fault. म्हणजे तिन्ही फेज मध्ये जो फेज डिस्प्लेसमेंट आहे तो किती असतो, 120 डिग्री, बट इथं जर तुमचा फेज डिस्प्लेसमेंट 120 डिग्री नसेल आणि त्याची मॅग्निट्यूड कशी असेल, तिन्ही फेजची डिफरंट असेल, ती सेम नसेल, तर त्या फॉल्टचा म्हणतो आपण अनसिमेट्रिकल फॉल्ट. याच्यामध्ये बेसिकली तीन टाइपचे फॉल्ट होतात, सिंगल म्हणजे लाईन टू ग्राउंड फॉल्ट, डबल लाईन आणि डबल लाईन टू ग्राउंड फॉल्ट. आता लाईन टू ग्राउंड फॉल्ट म्हणजे काय, जर एखादा खंड आर वाय डी तीन फेजेस, त्या तिन्ही फेजेस मधला एक फेज काय झाला, तुमचा काय होतं, ग्राउंडला टच होत होतं, त्या फॉल्ट त्या ठिकाणी कोणता होता, लाईन टू ग्राउंड तुमचा फॉल्ट क्रिएट होऊन जातो. सेकंड लाईन टू लाईन फॉल्ट म्हणजे काय, दोन लाईन्स आहेत तर जर एकमेकांना टच झाल्या तर त्या फॉल्टला म्हणतो आपण लाईन टू लाईन फॉल्ट. आणि नेक्स्ट कोणता आहे, डबल लाईन टू ग्राउंड फॉल्ट. डबल लाईन टू ग्राउंड फॉल्ट म्हणजे काय, ज्याच्यात की दोन लाईन्स एकमेकांना टच होऊन ग्राउंडला टच होतात, त्या टाइपच्या फॉल्टला काय म्हणतो आपण, डबल लाईन टू ग्राउंड फॉल्ट. ओके, हे झालं तुमचं इथपर्यंत. त्याच्यामध्ये नेक्स्ट आपण परत स्टडी केला. परत त्याच्यात मग आपण कम्पॅरिझन बघितलं तर सिमेट्रिकल फॉल्ट मध्ये काय डिफरन्स आहे आणि अनसिमेट्रिकल मध्ये काय डिफरन्स आहे. सिमेट्रिकल फॉल्ट म्हणजे काय, जे की आता मी सांगितलं होतं की तिन्ही फेजेस आर वाय ज्याचे की फेज डिस्प्लेसमेंट आणि मॅग्निट्यूड सेम असेल तर त्या फॉल्टला म्हणतो आपण सिमेट्रिकल फॉल्ट. आणि जे फेज डिस्प्लेसमेंट आणि मॅग्निट्यूड डिफरंट असतील त्या फॉल्टला म्हणतो आपण अनसिमेट्रिकल फॉल्ट. तर सिमेट्रिकल फॉल्ट हे काय मेजर खूप रेअर कंडिशन्सला होतात आणि अनसिमेट्रिकल फॉल्ट काय हे मेजॉरिटी सगळे अनसिमेट्रिकल फॉल्ट असतात. आता याच्यामध्ये काय बॅलन्स सिमेट्रिकल फॉल्ट जो आहे त्याचं नेचर कसं असतं, बॅलन्स. कारण की हा फॉल्ट कसा आहे, कारण त्याच्यात ज्यावेळेस आपण बॅलन्स म्हणजे काय, ज्यावेळेस कॅल्क्युलेशन करतो त्याच्यामध्ये काय करतो, आपलं कुठला एक केस तुमचा सफिशियंट असतो की आपल्याला कॅल्क्युलेशनसाठी. आणि अनसिमेट्रिकल मध्ये काय आहे की जे नेचर ऑफ फॉल्ट आहे ते कसं आहे तुमचं अनबॅलन्स्ड आहे. कारण कशामुळं, तर त्याच्या जे काही तिन्ही फेजेस आहेत ते ज्यावेळेस कुठलाही फॉल्ट क्रिएट होईल तर त्यावेळेस आपल्याला तिन्ही फेजेसची गरज असते की आपल्याला त्याची कॅल्क्युलेशन करावं लागते. नेक्स्ट आहे तुमचं, नेक्स्ट होतं सिमेट्रिकल फॉल्ट. आणि अनसिमेट्रिकल फॉल्ट मध्ये परत आपण बघितलं त्याचे डिफरंट टाइप्स एक्झाम्पल कोणते, ट्रिपल लाईन टू ग्राउंड फॉल्ट आणि अनसिमेट्रिकल लाईन टू ग्राउंड, डबल लाईन फॉल्ट आणि डबल लाईन टू ग्राउंड फॉल्ट. नेक्स्ट ज्यात आपण डिफरंट ऑफ कॉजेस बघितले होते की जे काही पॉवर सिस्टम फॉल्ट क्रिएट करतात. फॉल्ट क्रिएट होण्यामागे काय काय कॉजेस येतात. फर्स्ट बघितलं तर आपण ओव्हर व्होल्टेज ड्यू टू द लाइटिंग स्ट्रोक, म्हणजे लाइटिंग स्ट्रोक मुळे काही फॉल्ट क्रिएट होतात, जे आपण स्टडी केली होती.
नंतर फॉलिंग ऑफ एक्सटर्नल कंडक्टिंग ऑब्जेक्ट्स, ट्री ब्रांचेस एक्सेट्रा ऑन कंडक्टिंग लाईन. जे काही तुमचे ट्रान्समिशन लाईन असेल त्यावरती जर कुठल्याही टाईपचे ऑब्जेक्ट किंवा ट्रीचे ट्री ब्रांचेस म्हणजे जे काही झाडाच्या फांद्या वगैरे असतील त्या जर पडत असेल तर त्यावेळेस तुमचे फॉल्ट्स क्रिएट होऊ शकतात. त्यानंतर अकोमोडेशन ऑफ dust, dirt, etc. on exposed components on line or insulator etc. म्हणजे जर तुमचे लाईन इन्सुलेटर जे आहे त्याच्यावरती काही डस्ट वगैरे जमा होत असेल त्यामुळे ते तुमचे लाईन टू ग्राउंड फॉल्ट अशा टाईपचे फॉल्ट क्रिएट होऊ शकतात. नेक्स्ट सिटिंग ऑन बर्ड्स ऑन लाईन्स इन्सुलेटर्स अँड अदर कंपोनंट. जर बर्ड्स तुमच्या ट्रान्समिशन लाईनवरती इन्सुलेटरवरती कुठेही जर बसत असतील तर त्यावेळेस जर आणि ते ओढताना ज्यावेळेस तुमची विंग्स दोन्ही लाईन टच होतात त्यावेळेस तुमचा फॉल्ट क्रिएट होऊ शकतो. तसंच मध्ये आपण नेक्स्ट बघितलं ते ओपन सर्किटेड लाईन और ब्रोकन कंडक्टर. कुठे जर ओपन सर्किटेड लाईन ओपन झालेली असेल किंवा कंडक्टर ब्रेक जर झाले त्या कंडिशन मध्ये सुद्धा फॉल्ट क्रिएट होऊ शकतो. तुमच्या अनयुजुअल ॲटमॉस्फेरिक कंडिशन्स ॲज अ स्टॉर्म, रेन टू हाय ह्युमिडिटी. किंवा एक कधी कधी कसं होतं की पाऊस असेल किंवा ह्युमिडिटी असेल किंवा स्ट्रॉम जास्त ह्याच्या प्रमाणात झालं त्या कंडिशन मध्ये सुद्धा फॉल्ट क्रिएट होऊ शकतो. त्याच्यानंतर आणखी एक होतं की डिफेक्टिव्ह or improper selection of components used and faculty design of the power system section. म्हणजे काय की एखादी सिस्टम तुम्ही इन्स्टॉल केली बरोबर आहे पण त्याच्यामध्ये जर सिलेक्शन ऑफ मटेरियल्स जे आहे ते आपण पर्टिक्युलर रेटिंगसाठी जर व्यवस्थित सिलेक्ट नाही केलं त्याच्या रेटिंगनुसार तर त्यावेळेस तुमचा ॲट द टाइम ऑफ डिझायनिंग द सिस्टम ऑर सबस्टेशन तर त्यावेळेस तुमचा फॉल्ट क्रिएट होऊ शकतो. नंतर होतं फेल्युअर ऑफ इन्सुलेशन. ज्यावेळेस ऑटोमॅटिकली शॉर्ट सर्किट होईल त्यावेळेस काय होईल तुमचं इन्सुलेशन ऑटोमॅटिकली त्या कॉम्पोनंट्सचं फेल्युअर होईल आणि त्यावेळेस ते फॉल्ट क्रिएट होऊ शकतो. त्यानंतर अनस्किल्ड पर्सन्स टू टेक ऑपरेशन्स. म्हणजे जर अनस्किल्ड पर्सन जर तुम्ही ऑपरेशनला घेतलं की ज्यांना टेक्निकल नॉलेज नसेल तर त्या कंडिशनमध्ये सुद्धा तुमचे फॉल्ट डिफरंट टाईपचे फॉल्ट क्रिएट होऊ शकतो. त्याच्यानंतर आपण बघितलं की करंट लिमिटिंग रिएक्टर्स. जे की रिएक्टर म्हणजे काय की हे एक इंडक्टिव्ह कॉईल असेल की आपण त्याच्या लाईनच्या सिरीजमध्ये कनेक्ट करतो. त्याच्यामुळे जे काही शॉर्ट सर्किट करंट त्यातून पास होईल तो लिमिट करण्यासाठी. मग याच्यामध्ये डिफरंट टाईपचे रिएक्टर्स आपण स्टडी केले होते. जनरेटर, फीडर आणि बसबार रिएक्टर्स. आता जनरेटर रिएक्टर्स म्हणजे काय जे की रिएक्टर कॉइल्स असेल ते काय असेल तुमच्या जनरेटरच्या सिरीजमध्ये कनेक्ट केलेलं असेल त्या टाईपच्या रिएक्टर्सला म्हणतो आपण जनरेटर रिएक्टर्स. नेक्स्ट होतं फीडर रिएक्टर्स म्हणजे जे रिएक्टर कॉइल तुमच्या फीडरच्या सिरीजमध्ये कनेक्टेड असेल त्या टाईपच्या फीडर्सला म्हणतो आपण त्या टाईपच्या रिएक्टर्सला म्हणतो आपण फीडर रिएक्टर्स. आणि बसबार रिएक्टर्स मध्ये दोन टाईपचे होते रिंग टाईप आणि टाय बार टाईप रिएक्टर्स. आता बस रिंग टाईप रिएक्टर्स म्हणजे काय जे की तुमचा बस बार असतो त्याला आपण काय करतो डिवाइड इन डिफरंट सेशन्स. त्याला आपण सेशन्स मध्ये डिवाइड करतो आणि त्या दोन्ही सेक्शन्स जे असतील जे काही आपण तयार केले ते दोन्ही कनेक्शन करतो आपण डिफरंट रिएक्टर्सना यूज करतो. त्या टाईपच्या रिएक्टर्सला म्हणतो आपण रिंग टाईप रिएक्टर. आणि टाय बार टाईप मध्ये काय असेल जे काही तुमचे टाय बार आणि याच्यामध्ये तर टाय बार टाईप हे खूप इफेक्टिव्हली आहे कारण त्याच्यामध्ये काय की सिरीज जे काही तुझं रिएक्टर्स हे काय करतो आपण दोन पार्ट्स मध्ये डिवाइड करतो. त्या टाईपच्या रिएक्टर्सला म्हणतो आपण टाय बार टाईप रिएक्टर्स. तर हे आपण डिफरंट टाईप्स ऑफ रिएक्टर्स आपण स्टडी केलेली होती. त्याच्यानंतर आपण काय करतो की नेक्स्ट ह्याच्यात आपण बघितलं होतं की पर युनिट सिस्टीमचे म्हणजे काय सिंगल लाईन डायग्राम ऑफ पर युनिट सिस्टीम. म्हणजे याच्यामध्ये की जसं आपण सिंगल लाईन डायग्राम ऑफ पॉवर सिस्टीम शिकलो होतो त्याच टाईप मध्ये एक डायग्राम असेल की ज्याच्यामध्ये आपण काय रिप्रेझेंट करतो की डिफरंट टाइप्स ऑफ कॉम्पोनंट्स एलिमेंट्स आपण कनेक्टेड केलेले असतील. फॉर एक्झाम्पल जनरेटिंग स्टेशन मध्ये जनरेटर्स किंवा अल्टरनेटर जे आपण यूज करतो. त्याच्यानंतर बस असेल, ट्रान्सफॉर्मर्स असतील, ट्रान्सफॉर्मर 1 आहे, ट्रान्सफॉर्मर 2 आहे आणि लास्ट काय तुमचा लोड कनेक्टेड असेल. फक्त याच्यामध्ये की जनरेटर असेल तर त्याचे थ्री कनेक्शन आपण स्टार कनेक्टेड आहे का डेल्टा कनेक्टेड आहे हे आपण ते रिप्रेझेंट करतो. त्यानंतर त्याच्यासाठी प्रोटेक्शनसाठी सर्किट ब्रेकर असेल हे पण रिप्रेझेंट केले. याच्यात काय आपण कॉमन बस बार घेतलाय बस बार 1. त्याच्यानंतर काय केलं परत एक सर्किट ब्रेकर 2 कनेक्ट केलंय. तर सर्किट ब्रेकर 2 नंतर परत काय कनेक्ट केलंय आपण ट्रान्सफॉर्मर नंतर परत सर्किट ब्रेकर 3 सर्किट ब्रेकर 4 आणि दोन्ही ट्रान्सफॉर्मरच्या मध्ये काय म्हणजे ट्रान्समिशन लाईन प्रेझेंट आहे. ट्रान्समिशन लाईनच्या प्रोटेक्शनसाठी आपण सर्किट ब्रेकर 3 आणि सर्किट ब्रेकर 4 हे कनेक्ट केलेले. त्यानंतर परत सर्किट ट्रान्सफॉर्मर 2 आहे आणि त्या ट्रान्सफॉर्मर 2 नंतर त्याच्या प्रोटेक्शनसाठी सर्किट ब्रेकर 5 आहे. त्याच्यानंतर परत एक बस बार आहे आणि त्या बस बार नंतर काय तुमचा ऍक्च्युअल लोड
कनेक्टेड आहे. बट बिफोर दॅट लोड आपण आणखी काय करते त्याच्या प्रोटेक्शन पर्पजसाठी परत एक सर्किट ब्रेकर 6 कनेक्ट केलेलं आहे. हे आपण सिंगल लाईन डायग्राम शिकलो होतो. त्याच्यानं आपल्याला काय करायचं त्याची रिएक्टन्स डायग्राम ड्रॉ करायची. तर रिएक्टन्स डायग्राम कशी ड्रॉ करतो, तर रिएक्टन्स डायग्राम ड्रॉ करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची कधी पण रिएक्टन्स डायग्राम ही आपण फक्त फेज आणि न्यूट्रल या दोन मध्येच ड्रॉ करतो. मग खालच्या साईडला आपण कधी पण न्यूट्रल वायर कनेक्टेड करून घ्यायची. त्याच्यानंतर काय होतं, फर्स्ट एलिमेंट कोणता कनेक्टेड होता, आपला जनरेटर होता. तर आपण जनरेटर काढला, त्या जनरेटरचा एक त्याचा रिएक्टन्स इंडिव्हिज्युअल प्रेझेंट असेल म्हणून तो आपण इथे रिप्रेझेंट केला. त्याच्यानंतर नेक्स्ट काय होतं, ते पूर्ण सिस्टीम आपली कशी होती, सिंगल लाईन हे सिरीज मध्ये कनेक्टेड होती. म्हणून जनरेटर नंतर सिरीज मध्ये पुढे काय आलं, ट्रान्सफॉर्मर. हा ट्रान्सफॉर्मरचा एक रिएक्टन्स असेल, तो पण आपण इथं दाखवलेला आहे. त्याच्यानंतर काय होतं, आता ट्रान्सफॉर्मर नंतर आणखी आपण काय केलं, ट्रान्समिशन लाईन आपण काय केली, पॉवर ट्रान्समिट केली नेक्स्ट ट्रान्सफॉर्मरला. मग या दोन्ही ट्रान्सफॉर्मरच्या मध्ये काय आली, तुमची ट्रान्समिशन लाईन प्रेझेंट आली. म्हणून त्या ट्रान्समिशन लाईनचा एक रिएक्टन्स असेल आणि नेक्स्ट ट्रान्सफॉर्मर 2 आहे, त्या ट्रान्सफॉर्मर 2 चा एक रिएक्टन्स पुढे प्रेझेंट असेल. नेक्स्ट आहे पुढे लोड जो कनेक्टेड आहे, तो लोड पण त्याच्या सिरीज मध्येच कनेक्टेड आहे. मग तो लोड कोणता असेल, इंडक्टिव्ह असेल, रेजिस्टिव्ह असेल किंवा कॅपॅसिटिव्ह, कुठल्याही टाईपचा लोड तुमचा तिथं कनेक्टेड असू शकतो. म्हणून इथं जे आता मोटर कनेक्टेड होते त्या मोटरचाही परत एक आपण रिएक्टन्स इथं ड्रॉ केलेला. अशा टाइप मध्ये आपण त्याची रिएक्टन्स डायग्राम ड्रॉ करतो. ठीक आहे. त्याच्यामध्ये आपण एक डिफरंट टाइपचं एक्झाम्पल बघितलं होतं कसं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण काय करतो, स्टेप वाईज प्रोसिजर फॉर कॅल्क्युलेशन ऑफ सिमेट्रिकल फॉल्ट जे आहेत ते आपण स्टेप्स बघितले होते. त्या स्टेप्स मध्ये आपण काय करतो की फर्स्ट काय करतो, सिंगल लाईन डायग्राम पूर्ण जी सिस्टीम असेल तुमची जिथे आपल्याला गिवन दिलेली असेल न्यूमेरिकल मध्ये, त्या सिस्टीम वरून काय करतो आपण सिंगल लाईन डायग्राम with their ratings, voltages and percentage reactance of each element of the network. जे काही नेटवर्क असेल त्याचं काय करतो, सिंगल लाईन डायग्राम ड्रॉ करताना त्याच्या रेटिंग्स, व्होल्टेज आणि पर्सेंटेज रिएक्टन्स आपण त्याच्यात रिप्रेझेंट करतो. नेक्स्ट काय करतो, त्याच्यानंतर आपण त्याचा चूज बेस केव्हीए अँड कन्वर्ट ऑल पर्सेंटेज रिएक्टन्स इन बेस व्हॅल्यूज. त्याच्यानंतर काय करतो आपण चूज बेस केव्हीए कन्सिडर करतो. आणि बेस केव्हीए कन्सिडर करतो म्हणजे काय करतो, की हायेस्ट व्हॅल्यू असेल त्या सर्किटमधल्या केव्हीए रेटिंगची ती व्हॅल्यू आपण कन्सिडर करतो. आणि तीच व्हॅल्यू ऍज आपण बेस केव्हीए कन्सिडर करतो आणि त्याच्यातून काय करतो आपण पर्सेंटेज रिएक्टन्स फॉर इन बेस व्हॅल्यू कॅल्क्युलेट करतो. नेक्स्ट होतं करस्पॉन्डिंग टू द सिंगल लाईन डायग्राम ऑफ द नेटवर्क ड्रॉ द रिएक्टन्स डायग्राम शोईंग वन फेज ऑफ द सिस्टीम अँड द न्यूट्रल. म्हणजे याच्यामध्ये काय करतो आपण त्याची रिएक्टन्स डायग्राम ज्यावेळेस ड्रॉ करतो, जे की सिंगल लाईन डायग्राम होते त्याच्यावरून आपण काय करतो त्याची रिएक्टन्स डायग्राम ड्रॉ करतो. आणि रिएक्टन्स डायग्राम ड्रॉ करताना आपण काय करतो, फेज आणि न्यूट्रल तिथं कन्सिडर करतो. आणि ज्यावेळेस आपण रिएक्टन्स डायग्राम ड्रॉ केली त्याच्यानंतर मग आपण काय करतो, जिथं फॉल्ट तुमचा क्रिएट झालाय तिथं त्या तिथपर्यंत आपण काय करतो, टोटल रिएक्टन्स आपण कॅल्क्युलेट करून घेतो बाय युजिंग सिरीज अँड पॅरलल कनेक्शन. जे रिएक्टन्स डायग्राम ड्रॉ केली त्या डायग्रामवरून काय करतो आपण, जर ट्रान्सफॉर्मर एचटी साईडला किंवा एलटी साईडला जिथं फॉल्ट क्रिएट झालेला असेल किंवा बस बरोबरती तो रिप्रेझेंट करतो आणि त्याच्यावर काय करतो की आपण तिथपर्यंत रिएक्टन्स काय करतो, टोटल रिएक्टन्स कॅल्क्युलेट करून देतो. त्याच्यानंतर नेक्स्ट काय करतो आपण त्याच्यावर फुल लोड करंट कॅल्क्युलेट करून देतो. फुल लोड करंट ज्यावेळेस आपण कॅल्क्युलेट करतो त्याच्याच वेळेस फॉर्म्युला काय आपला, की बेस केव्हीए इंटू 10⁻³ डिवायडेड बाय √3 इंटू केव्हीए इंटू 10⁻³ या फॉर्म्युल्याने आपण काय करतो, टोटल करंट आय किंवा त्याचा आपण फुल लोड करंट म्हणतो तो आपण कॅल्क्युलेट करून देतो. नेक्स्ट स्टेप्स त्याच्यानंतर आपण व्हेरियस शॉर्ट सर्किट कॅल्क्युलेशन. शॉर्ट सर्किट कॅल्क्युलेशन म्हणजे शॉर्ट सर्किट करंट आपण फाइंड आउट करतो. त्यासाठी फॉर्म्युला होता फुल लोड करंट आय इंटू 100 डिवायडेड बाय पर्सेंटेज ऑफ एक्स. आणि शॉर्ट सर्किट केव्हीए चा फॉर्म्युला होता बेस केव्हीए इंटू 100 डिवायडेड बाय पर्सेंटेज ऑफ एक्स. एक्स मीन्स टोटल रिएक्टन्स ऑफ दॅट सर्किट. जिथं फॉल्ट क्रिएट झाला त्याच्या अगोदर पर्यंत जेवढा काही रिएक्टन्स असेल टोटल रिएक्टन्स तो तिथं आपण ऍड करून तिथे आपण कॅल्क्युलेशन काय करतो, सॉल्व्ह करत होतो. अशा टाइप मध्ये आपण याच्यात नेक्स्ट याच्यात काय करतो, आपण डिफरंट टाइपचे एक्झाम्पल्स आपण याच्यामध्ये स्टडी केले होते. काय काय एक्झाम्पल्स आहेत, टोटल रिएक्टन्स कसा आपण कॅल्क्युलेट करायचा आहे तो आपण याच्यामध्ये स्टडी केलेला. फॉर एक्झाम्पल त्याच्यामध्ये एक एक्झाम्पल देतो मी तुम्हाला. समजा इथं आपण काय केलेलं तर 3 फेज जनरेटर्स ऑफ रेटिंग्स 1000 kV and 1500 kV आणि त्याचं व्होल्टेज देतात 3.3 kV having percentage reactance of 10 and 20% respectively with their ratings are connected to the bus bar. A three-phase short circuit occurs on the bus and find the short circuit current. म्हणजे काय दिलं की दोन जनरेटर्स होते, दोन्ही कसे होते, पॅरलल कनेक्टेड आहेत, कोणाला एका बस बारला कनेक्टेड आहेत आणि त्याच्यात त्याची रेटिंग दिली जनरेटर 1 साठी दिलेली आहे त्याचा 1000 kVA
आणि 2 साठी दिली 1500 kVA आणि त्याचा पर्सेंटेज ऑफ रिएक्टन्स 10% आणि 20% रिस्पेक्टिव्ह दिलेला होता आणि त्याचं अप्लाइड व्होल्टेज होतं 3.3 kV. हे झालं आणि हे दोन्ही कशा होते एका कॉमन बस बारला कनेक्टेड आहेत आणि त्या बस बार वरती काय सांगितलं होतं तुम्ही की ते रिस्पेक्टिव्ह रेटिंग्स आर कनेक्टेड टू बस बार अँड 3 फेज शॉर्ट सर्किट्स ऑफर्स ऑन द बस. म्हणजे फॉल्ट जो क्रिएट झाला तो तुमचा कुठं होता बस बार वरती. त्याच्यामुळे आपण ही सिंगल लाईन डायग्राम ड्रॉ केली. त्याच्यानंतर आपल्याला रिएक्टन्स डायग्राम ड्रॉ करायची. रिएक्टन्स डायग्राम ड्रॉ करताना आपण फर्स्ट काय करतो एक न्यूट्रल वायर ड्रॉ करतो. त्याच्यानंतर काय करतो जेवढे एलिमेंट्स कनेक्टेड त्यांच्यासाठी त्यांचा रिएक्टन्स असेल तो आपण दाखवतो. जनरेटर 1 होता जनरेटर 1 चा एक आपण त्याचा बेस व्हॅल्यू ऑफ रिएक्टन्स फॉर बेस व्हॅल्यू आपण कॅल्क्युलेट करून घेतला. तसंच जनरेटर 2 साठी पण त्याचा रिएक्टन्स होता तो कॅल्क्युलेट करून घेतला. दोन्ही पुढे काय होते एका कॉमन बस बारला कनेक्टेड आहे आणि बस बार वरती काय होतं तर फॉल्ट क्रिएट झालेला होता. अशा टाइप मध्ये आपण रिएक्टन्स डायग्राम ड्रॉ करून घेतो. मग फर्स्ट स्टेप काय करतो ऍक्च्युअली प्रॉब्लेम न्यूमेरिकल सॉल्व्ह करताना आपण त्याचा ऍझ्युम बेस केव्हीए. आता बेस केव्हीए ची व्हॅल्यू कोणती कन्सिडर करतो आपण जेवढ्या रेटिंग्स तुम्हाला गिवन आहेत त्याची हायेस्ट व्हॅल्यू जी असेल ते ऍज अ बेस केव्हीए म्हणून आपण कन्सिडर करतो. म्हणजे इथं दिलेल्या न्यूमेरिकल मध्ये किती होते 1000 आणि 1500 होती. तर 1500 ही किती काय झाली 1500 काय झाली त्याची बेस केव्हीए व्हॅल्यू झाली. त्याच्यावर पर्सेंटेज ऑफ रिएक्टन्स फॉर जनरेटर 1 आणि जनरेटर 2 आपण फाइंड आउट करून घेतला. त्याचा फॉर्म्युला काय होता बेस केव्हीए डिवाइडेड बाय रेटेड केव्हीए इनटू पर्सेंटेज रिएक्टन्स ऑन रेटेड केव्हीए. या फॉर्म्युलेने आपण पर्सेंटेज रिएक्टन्स फॉर जनरेटर 1 कॅल्क्युलेट केला. पर्सेंटेज रिएक्टन्स फॉर जनरेटर 2 पण कॅल्क्युलेट करून घेतला. नेक्स्ट होतं मग त्याच्यानंतर आपल्याला टोटल करंट त्याच्यानंतर आपल्याला फॉर फॉल्ट ऑन बस जिथं फॉल्ट क्रिएट झाला तिथपर्यंत आपल्याला शॉर्ट सर्किट करंट फाइंड आउट करायचं. शॉर्ट सर्किट करंट फाइंड आउट करताना आपण काय करतो फर्स्ट जिथं फॉल्ट क्रिएट झालेला आहे तुमचा या बसवरती तिथपर्यंत टोटल रिएक्टन्स आपण फर्स्ट काय करतो कॅल्क्युलेट करून घेतला. दोन्ही जनरेटर पॅरलल मध्ये कनेक्टेड होते म्हणून आपण एक xg1 into xg2 डिवायडेड बाय xg1 प्लस xg2 हा फॉर्म्युला यूज करून आपण काय केलं टोटल रिएक्टन्स कॅल्क्युलेट करून घेतला. त्याच्यानंतर टोटल करंट फाइंड आउट करायचं होता त्यावेळेस आपण I इक्वल टू बेस केव्हीए into 10 raised to power 3 divided by √3 into kV into 10 raised to power 3 हा फॉर्म्युला आपण काय केलं टोटल करंट कॅल्क्युलेट करून घेतला आणि शॉर्ट सर्किट करंट I इक्वल टू फॉर्म्युला होता IS इक्वल टू कॅपिटल I फ्लोड करंट into 100 divided by percentage of reactance of total सर्किट. त्याचा टोटल सर्किटचा जो पर्सेंटेज ऑफ रिएक्टन्स होता तो आपण इथे कन्सिडर करणार आहे आणि याच्यावरून आपण काय करेल शॉर्ट सर्किट करंट फाइंड आउट करू. तर या स्टेप्स आपण तिथं फॉलो करत होतो की आपल्याला ज्यावेळेस शॉर्ट सर्किट सिमेट्रिकल फॉल्टचे ज्यावेळेस कॅल्क्युलेशन करायचे त्यावेळेस. नेक्स्ट होतं प्रायमरी प्रोटेक्शन आणि बॅकअप प्रोटेक्शन आपण याच्यामध्ये शिकलो. त्याच्यामध्ये एक होतं की एक एक्झाम्पल दिलं तुम्ही की प्रायमरी प्रोटेक्शन म्हणजे काय आणि बॅकअप प्रोटेक्शन म्हणजे काय आणि ते दोन्ही प्रोटेक्शन कधी ऑपरेट होतात. तर प्रायमरी प्रोटेक्शन म्हणजे काय जे मेन प्रोटेक्शन कुठल्याही सिस्टीमसाठी सिस्टीम आपण इन्स्टॉल करतो त्यामध्ये आपण काय करतो मेन प्रोटेक्शन तर ऍप्लिकेबल करतो मग त्या प्रोटेक्शनला म्हणतो आपण प्रायमरी प्रोटेक्शन. आता ह्याच्यामध्ये काय करतो हे एक्झाम्पल दिलं तुम्ही की आपण एक मेन बस बार कन्सिडर केला. त्या मेन बस बारला काय केलं सर्किट ब्रेकर कनेक्टेड आहे. त्याच्यानंतर त्याच्याच पुढे सिरीज मध्ये काय रिले कॉइल कनेक्टेड आहे. त्याच्यानंतर परत आणखी अगेन बस बार 2 कनेक्टेड आहे. त्या बस बार 2 मध्ये काय 4 फीडर्स आहेत फीडर 1 फीडर 2 फीडर 3 फीडर 4. त्या 4 फीडर मध्ये परत सर्किट ब्रेकर्स कनेक्टेड आहेत. सर्किट ब्रेकर फर्स्ट सर्किट ब्रेकर 2 सर्किट ब्रेकर 3 सर्किट ब्रेकर 4 आणि त्यांच्या प्रत्येक सर्किट ब्रेकरच्या सिरीज मध्ये काय ते फीडरला रिले कॉइल्स कनेक्टेड आहेत. फक्त इतर जे रिलेज आपण यूज केले रिले बी असेल त्याचा टाइम ड्युरेशन टाइम सेटिंग त्याची केलेली आहे 0.6 सेकंद आणि रिले ए जो आहे त्याची टाइम सेटिंग त्याची केलेली आहे 1.0 सेकंद म्हणजे 1 सेकंदचा टाइम ड्युरेशन तेवढ्या 1 सेकंदला तो रिले सेट केलेला आहे. आता ज्यावेळेस कुठला एखादा फॉल्ट त्याच्यावरती कुठल्याही फीडरवरती क्रिएट होतो समजा इथे दाखवलं होतं की एफ फॉल्ट तुमचा क्रिएट झालेला होता तर ज्यावेळेस एफ फॉल्ट तुमचा क्रिएट झालेला आहे बरोबर आहे. ज्यावेळेस तुमचा एफ फॉल्ट क्रिएट होतो त्यावेळेस काय होईल याच्यातून हा लार्ज अमाऊंट मध्ये काय होईल शॉर्ट सर्किट करंट तुमच्या सिस्टम मधून फ्लो होईल आणि ज्यावेळेस तो करंट तुमच्या रिले कॉइल मधून फ्लो होईल त्यावेळेस रिले कॉइल काय होईल तुमची एमराइज होईल आणि रिले काय होईल 0.6 सेकंद मध्ये काय होईल तुमचा ऑपरेट होईल. ज्यावेळेस तुमचा 0.6 सेकंद मध्ये हा रिले ऑपरेट होईल आणि रिले काय करेल तुमच्या कमांड कोणाला देईल सर्किट ब्रेकरला आणि सर्किट ब्रेकर काय करेल तुमचा सप्लाय डिस्कंटिन्यू करेल. तर या टाइपचं जी आता ही जी प्रोसेस झाली ह्या प्रोसेसला म्हणतो आपण प्रायमरी प्रोटेक्शन. हे जे 0.6 सेकंद मध्ये जो रिले ऑपरेट झाला तो झाला तुमचा प्रायमरी प्रोटेक्शन. ओके. बॅकअप प्रोटेक्शन म्हणजे काय इन केस जर एक तुमचा काय झालं प्रायमरी प्रोटेक्शन मध्ये हा रिले बी जो आहे
तो काय झाला 0.6 सेकंद मध्ये काय झाला ऑपरेटच झाला नाही. मग त्या कंडिशनला काय होईल हा असाच लार्ज अमाऊंट मध्ये करंट काय होईल तुमचं या सिस्टीम या पाथ काय होईल इकडे तुमचा फ्लो होईल. पण ज्यावेळेस हाच करंट तुमचा काय होईल परत रिले ए मधून फ्लो होईल त्यावेळेस काय होईल रिले ए परत काय होईल एनराइज होईल. आणि ज्यावेळेस रिले एक तुमचा एनराइज होईल त्याची वायंडिंग जी आहे ती एनराइज होईल त्यावेळेस हा काय करेल कमांड करून आणखी तुमच्या सर्किट ब्रेकरला आणि इथला सर्किट ब्रेकर काय करेल तुमचा सप्लाय डिस्कंटिन्यू करेल. पण हा जो रिले आहे रिले ए हा ऑपरेट होण्यासाठी टाइम ड्युरेशन आहे 1.0 सेकंद. म्हणजे रिले सी आणि रिले 1 याच्यामध्ये ड्युरेशन किती आहे डिफरन्स किती आहे 0.4 सेकंदचा. म्हणजे जर 0.6 नंतरही जर रिले बी ऑपरेट झाला नाही तर त्याच्यानंतर ऑटोमॅटिक 0.4 सेकंद नंतर काय होईल रिले तुमचा ए ऑपरेट होईल. आणि ज्यावेळेस रिले ए ऑपरेट होईल तर ते प्रोटेक्शन त्या प्रोटेक्शनला म्हणतो आपण बॅकअप प्रोटेक्शन. आणि कुठली सिस्टीम असेल तर त्याच्यामध्ये ज्यावेळेस आपलं प्रायमरी प्रोटेक्शन फेल्युअर होईल त्यावेळेस आपलं काय होईल बॅकअप प्रोटेक्शन तिथं ऑपरेट होऊन जाईल. या टाईपच्या प्रोटेक्शनला म्हणतो आपण प्रायमरी प्रोटेक्शन आणि बॅकअप प्रोटेक्शन इन पॉवर सिस्टीम. तर इथपर्यंत आपण फर्स्ट चॅप्टर मध्ये बघितलं होतं. तर आपण नेक्स्ट लेक्चरला आपण काय करणार आहोत आपण सेकंड चॅप्टर आपण स्टार्ट करणार. थँक्यू.